नमस्कार स्त्री पुरुष श्रोते हो, आकाशवाणीच्या प्रतिष्ठित अशा सरदार पटेल स्मृती व्याख्यानात विचार मांडण्याची संधी मिळणं ही माझ्यासाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे। ज्या कार्यक्रमाशी लोहपुरुष सरदार पटेलांच्या नावाचा संबंध असेल तो आपोआपच महत्त्वाचा ठरतो। आज आपण राष्ट्रीय एकता दिवस साजरा करत असताना देश अभिमानाने प्रणाम करतो सरदार पटेल यांना, एकीकृत भारताचे शिल्पकार, पोलादी नसांचा नेता। त्यांच्या व्यवहारवादामुळे, खंबीरपणामुळे आणि दृढ निश्चयामुळे 500 अधिक संस्थानं स्वतंत्र भारताशी एकात्म झाली। बंधू भगिनींनो, आज जो नवभारत उभा आहे, जो दमदार पावलं टाकत नवनवे विक्रम करतो आहे, त्याचा पाया सरदार पटेल यांच्या लोखंडी विचारसरणीनंच घातला आहे। विचार करून पहा, ते नसते तर शेकडो लहान मोठ्या राज्यांमध्ये तुकड्यांच्या स्वरूपातला भारत कसा वाटला असता। त्या लोहपुरुषाच्या पोलादी विचारांमुळेच आज आधुनिक भारत, एक भारत जगासमोर श्रेष्ठत्व मिरवत स्वाभिमानानं उभा आहे। सरदार पटेल दूरदर्शी होते। आज भारत देश 5 प्रतिज्ञा साकारण्यासाठी झटत आहे। सरदार पटेलांनीही स्वातंत्र्यानंतर देशाच्या एकीकरणासाठी असेच काहीसे प्रयत्न केले होते। पटेल यांच्या एक भारताविषयीच्या संकल्पनांचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या सरकारनं खऱ्या अर्थानं श्रेष्ठ भारताविषयीच्या विचारांमध्ये रूपांतर केलं आहे। भारताला श्रेष्ठ करण्याविषयी पटेलांनी दिलेलं योगदान योग्य पद्धतीनं देशवासियांना सांगितलं गेलं नाही। भूतकाळात केवळ एकाच परिवाराला अशी प्रतिष्ठा दिली गेली की जणू काही पूर्ण स्वातंत्र्यसंग्राम त्या एका कुटुंबानेच लढला होता। मात्र त्या परिवाराने जिथे जिथे हात घातला तो प्रदेश उचित अर्थानं देशाचा अविभाज्य भाग होऊ शकला नाही। याला इतिहास साक्षीदार आहे। जम्मू काश्मीरची अवस्था हे याचंच उदाहरण आहे। देशाच्या एकीकरणाविषयी जेव्हा जेव्हा चर्चा होते तेव्हा अनेकदा सरदार पटेलांच्या प्रयत्नांचा वारंवार उल्लेख होतो। विशेषतः जम्मू काश्मीरच्या विलिनीकरणाबाबतही देशाला वारंवार वल्लभभाईंची आठवण येते। तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी या विषयाची जबाबदारी घेतली होती। या मुद्द्यावर दोघांच्या विचारांविषयी सातत्यानं वादविवाद होत राहतात। भारताशी जम्मू काश्मीर खऱ्या अर्थानं एकरूप होण्यामध्ये संविधानाच्या अनुच्छेद 370 मोठीच अडचण जाणवत होती। नरेंद्र मोदीजींच्या सरकारनं अनुच्छेद 370 हटवून आणि अनुच्छेद 35 संपुष्टात आणून खरोखरच सरदार पटेलांच्या एक भारत श्रेष्ठ भारत या स्वप्नांची परिपूर्ती केली आहे। 75 वर्षानंतर आज जम्मू काश्मीर विकासाच्या वाटेवर आगेकूच करतो आहे। सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास ही जी संकल्पना पंतप्रधानांनी मांडली तिचंच हे ज्वलंत उदाहरण आहे। श्रोते हो, आज आपण ऑल इंडिया रेडिओच्या माध्यमातून जोडले गेलो आहोत। भविष्यात भारताच्या सार्वजनिक प्रसारकाची भूमिका काय असेल, त्याचा आकार प्रकार काय असेल, याचीही पायाभरणी करणारे दुसरे तिसरे कोणी नसून सरदार पटेल हेच होते। माध्यमांना लोकशाहीचा चौथा खांब म्हणतात, त्यासाठी सरदार पटेलांचं योगदान मूलच आहे। स्वतंत्र भारताच्या माध्यमविषयक धोरणाला आकार देण्यात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे। ते देशाचे पहिले माहिती आणि प्रसारण मंत्री होते। आज माहिती आणि प्रसारण मंत्री या नात्यानं मी हे सांगू शकतो की सरदार पटेल यांच्या दृष्टीचं प्रतिबिंब प्रसार भारतीच्या म्हणजे भारताच्या सार्वजनिक प्रसारकाच्या भूमिकेत पडलेलं दिसतं। राष्ट्रीय ऐक्य साधण्यासाठी माध्यम म्हणून रेडिओ उपयोगी आहे यावर भारताच्या लोहपुरुषाचा ठाम विश्वास होता। तुम्हाला माहीत आहे का की स्वातंत्र्यापूर्वी भारतात फक्त 9 आकाशवाणी केंद्र होते। फाळणीनंतर त्यापैकी 6 दिल्ली, मद्रास, मुंबई, कलकत्ता, लखनौ आणि त्रिचिरापल्ली हीच केंद्र भारताच्या वाटणीला आली। त्यावेळी रेडिओच्या वेगवान विस्ताराची योजना करणारे पटेलच होते। या अंतर्गत स्वतंत्र भारतात 4 नोव्हेंबर 1948 नागपुरात स्वतंत्र भारताचं पहिलं रेडिओ केंद्र सुरू करण्यात आलं। त्या लोहपुरुषाच्याच सूचनांनुसार जालंधर, जम्मू, पटना, कटक, गुवाहाटी, नागपूर, विजयवाडा, श्रीनगर, इलाहाबाद, अहमदाबाद, धारवाड आणि कोझिकोडमध्ये रेडिओ केंद्राची स्थापना करण्यात आली। पटेल यांच्या मते परराष्ट्र धोरणातही रेडिओचं स्थान महत्त्वाचं होतं। म्हणूनच त्यांनी परदेशी भाषांमध्ये आकाशवाणीच्या प्रसारणाची योजना आखली। स्वातंत्र्यापूर्वी फक्त पश्तो भाषेतच परदेशी प्रसारण होत असे।
आज आकाशवाणीचा विदेश सेवा विभाग सरदार पटेलांच्याच प्रेरणेने 12 परकीय भाषांमधून सातत्यानं प्रसारण करत आहे. त्या माध्यमातून भारतीय संस्कृती आणि भारतातल्या बातम्या जगभर प्रसारित होत आहेत. रेडिओच्या भूमिकेकडे ते कोणत्या दृष्टिकोनातून पाहत असत हे पाहायचं तर नागपूर आकाशवाणी केंद्राच्या उद्घाटनाच्या वेळी त्यांनी दिलेलं भाषण आपण पाहू शकता, ऐकू शकता. 4 नोव्हेंबर 1948 या आकाशवाणी केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी त्यांचे उद्गार त्यांच्या शब्दात सांगतो. माझ्या मते आकाशवाणी हे संवादाचं सर्वात शक्तिशाली आणि विश्वसनीय माध्यम आहे. देशाच्या एकतेमध्ये आणि विकासात रेडिओ महत्त्वाची भूमिका पार पाडेल. रेडिओचं हेच महत्त्व लक्षात घेऊन त्याच्या वेगवान विस्ताराची योजना आखण्यात आली आहे. यासाठी आवश्यक तांत्रिक सामग्री परदेशातून मागवण्यात येत आहे. त्या गोष्टी येईपर्यंत वेळ लागेल, तथापि रेडिओचा जलद विस्तार केला जाईल. आजच्या कार्यक्रमानिमित्त मी सुबुद्ध लोकांना आवाहन करू इच्छितो की सर्वसामान्य नागरिकांचं रेडिओशी मैत्रीपूर्ण नातं जोडण्याचे प्रयत्न करावेत, असं त्यांचं आवाहन होतं. बंधू भगिनींनो, सरदार पटेल अत्यंत दूरदर्शी होते. स्वतंत्र भारताच्या उभारणीची त्यांना अगदी कमी संधी मिळाली हे भारताचं दुर्भाग्यच म्हटलं पाहिजे. स्वातंत्र्यानंतर लगेचच तत्कालीन नेत्यांनी चीनच्या बाबतीत काही चुका केल्या. सरदार पटेल यांना त्या समजत होत्या. भविष्यातला चीनचा धोका त्यांना दिसत होता. हां, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्या चुका सुधारण्याचे प्रयत्न केले ही गोष्ट निराळी. आपल्या सैनिकांनी चीनला तोडीस तोड उत्तरही दिलं. या निमित्तानं सरदार पटेल यांच्या शब्दांचं स्मरण आपण केलं पाहिजे. चीनच्या धोरणांविषयी त्यांनी मांडलेले विचार महत्त्वपूर्ण होते. 7 नोव्हेंबर 1948 तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना त्यांनी एक पत्र लिहिलं होतं. मी त्याचा काही भाग इथे उद्धृत करतो आहे. त्या पत्रात पटेल म्हणतात, चीनच्या सरकारनं शांतीपूर्ण इरादे घोषित करून आपल्याला फशी पाडण्याचा प्रयत्न केला आहे. वाईट याचं वाटतं की तिबेटी लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि आपल्या मार्गदर्शनानुसार वाटचाल करायचं ठरवलं आणि आपण मात्र त्यांना चीनच्या कूटनीतीच्या जाळ्यातून सोडवण्यात अपयशी ठरलो. पटेल यांनी दिलेल्या सावधगिरीच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं गेल्याची साक्ष इतिहास देतो आहे. आणि नंतर 1962 जे झालं त्याची ही नोंद इतिहासातच आहे. पण आता परिस्थिती बदलली आहे. आपल्या सरकारनं पटेलांचे हे शब्द क्षणोक्षणी लक्षात ठेवले आहेत. त्यामुळेच भारताकडे वाकड्या नजरेनं बघण्याची कुणाचीही हिंमत होत नाही. मित्रहो, सरदार पटेल यांच्या जीवनकाळातच हैदराबादमध्ये दहशतवादी हल्ल्याचा कट रचला गेला होता. पुढे नक्षलवादही मोठ्या समस्येचं रूप घेऊन देशासमोर उभा राहिला. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कारवायांमुळे आणि देशाच्या काही भागात डाव्या विचारसरणीच्या अतिरेकामुळे अनेक युवकांची दिशाभूल होते. तरुणांना यापासून वाचवणं आणि देशाच्या प्रत्येक नागरिकाला दहशतवाद्यांपासून वाचवणं हे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी आम्ही काही गंभीर पावलं उचलली आहेत. परिणामी आता डाव्या विचारसरणीच्या अतिरेकातून उफाळणाऱ्या हिंसेला आळा बसतो आहे. त्याची व्याप्ती सातत्यानं कमी होत चालली आहे. सप्टेंबर महिन्यात आपण पाहिलंच की झारखंड आणि छत्तीसगडच्या सीमेवर सुरक्षा दलांनी डाव्या विचारांच्या अतिरेकापासून मुक्त भारताचं दृश्य उभं केलं. CRPFच्या जवानांनी माओवादी कट्टर हिंसक लोकांचे तळ उद्ध्वस्त करून मोठंच यश मिळवलं. आता जम्मू काश्मीरमधला दहशतवाद देखील आटोक्यात येत आहे. त्यामुळेच राज्यात आता गुंतवणूक वाढली आहे. सर्वसामान्य जनजीवन पुन्हा एकदा रुळावर येत आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा फडकवण्याचा विचारही करणं अवघड होतं. पण दहशतवादाविरोधात आमच्या सरकारनं केलेल्या कार्यवाहीमुळे जम्मू काश्मीरच्या जनतेत नवा आत्मविश्वास उत्पन्न झाला आहे. जनता सरकारसोबत उभी राहत आहे. यावर्षी 15 ऑगस्टला घरोघरी तिरंगा फडकवण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं होतं. त्यामध्ये जम्मू काश्मीरच्या जनतेनंही पूर्ण मनापासून भाग घेतला. राष्ट्रीय ऐक्याचे सूत्रधार लोहपुरुष सरदार पटेल यांना आमच्या सरकारकडून ही विनम्र आदरांजली. बंधू भगिनींनो, स्वातंत्र्य मिळाल्यापासून काही वर्षातच ईशान्य भारतालाही दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं आहे. आपल्याला याची काळजी वाटायला हवी होती की भगवान कृष्णाची पट्टराणी रुक्मिणी ज्या प्रदेशातली होती त्याच ईशान्य भारताचा भूभाग हिंसेच्या सावटाखाली जगत होता. सरदार पटेल असते तर ईशान्येतल्या हिंसक घटनांनी नक्कीच अस्वस्थ झाले असते.
2014 मध्ये केंद्रातल्या सत्तेचे सूत्र हाती घेताच नरेंद्र मोदी प्रणित सरकारनं निश्चय केला ईशान्य भारतातला सावरून त्यांनाही मुख्य प्रवाहात आणण्याचा, तिथल्या दहशतवादाचा नायनाट करण्याचा. याच प्रयत्नांच्या मालिकेत आम्ही नागा शांती करार केला, बोडोलँडच्या आंदोलकांशी सामंजस्य करार केला. आता ईशान्य भारताला रेल्वेच्या जाळ्यानं जोडण्याची तयारी युद्ध पातळीवर चालू झाली आहे. याचा परिणाम म्हणून ईशान्येतल्या नागरिकांनाही आता मुख्य प्रवाहामध्ये सामील असल्याची प्रचिती येत आहे. आमच्या सरकारनं घरोघरी पाणी पुरवठ्यासाठी सुरू केलेली योजना ईशान्य भारतातल्या राज्यातही यशस्वीपणे अंमलात येत आहे. आता आपल्या ईशान्येकडच्या माता भगिनींना पाण्यासाठी डोंगर उतरून जावं लागणार नाही. पाणी आता त्यांच्या घरातच येईल आणि ते तसं येतही आहे. मंडळी, संविधानाच्या रचनेतही सरदार पटेल यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली होती. देशाच्या प्रत्येक नागरिकाला सक्षम करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. ते भारताचे पहिले माहिती आणि प्रसारण मंत्री होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मंत्रालयाचं उत्तरदायित्व मला दिलं आहे. हे माझं भाग्यच आहे. देशाच्या प्रत्येक नागरिकाकडे मूलभूत सोयीसुविधा असाव्यात अशी सरदार पटेल यांची इच्छा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गतिशील नेतृत्वात यासाठी विविध उपायांची मालिकाच अंमलात आणली जात आहे. बँकिंग द अनबँक्ड, प्रत्येक नागरिकाला बँकिंग सुविधा पुरवण्याचा कार्यक्रम आणि त्यातून उभारलं गेलेलं वित्तीय समावेशन ही एक यशोगाथाच आहे. आज आपल्या देशात 47 कोटींपेक्षा अधिक जनधन खाती आहेत आणि कष्टपूर्वक कमावलेल्या पैशातून झालेल्या बचतीची 175 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम त्या खात्यात सुरक्षित आहे. सरकारी योजनांचे लाभ याच खात्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत थेट पोहोचत आहेत. मित्रहो, आपला देश कृषीप्रधान आहे. आजही शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मात्र त्या तुलनेत शेतकऱ्यांची व्यवस्थित काळजी घेतली गेली नाही. केंद्रात सत्तेत येताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किसान सन्मान निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आजवर 12 हप्त्यात 2,16,000 कोटी रुपयांहून अधिकची मदत केली आहे. होय, 2,16,000 कोटींहून अधिक. याद्वारे शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलायला मदत झाली आहे. आमच्या सरकारनं औद्योगिकीकरणाला चालना देण्यासाठी मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत योजना सुरू केल्या. देशाला 5 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचं पंतप्रधानांचं स्वप्न आहे. यासाठी आमच्या सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत. पायाभूत सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी 100 लाख कोटी रुपयांहून अधिकची गुंतवणूक केली गेली आहे. आजचा भारत व्यवसाय सुलभतेकडून जीवन सुलभतेकडे वाटचाल करत आहे. व्यवहारात सुलभता आणण्यासाठी आम्ही जिल्हा पातळीवर प्रयत्न करण्यावर भर दिला आहे. परकीय गुंतवणुकीची सीमा वाढवण्याचाही आमच्या सरकारनं प्रयत्न केला आहे. मेक इन इंडियाला चालना देण्याच्या उद्देशानं कच्च्या मालावरचं सीमाशुल्क कमी करण्यासाठी आणि तयार वस्तूंवरचं आयात शुल्क वाढवण्यासाठीही पावलं उचलली गेली आहेत. तसंच नवउद्योजक आणि स्टार्टअप उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं वर्षाकाठी 2,500 कोटी रुपयांचा प्रारंभिक निधी उभारून स्टार्टअपसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याच्या दिशेनंही वाटचाल केली आहे. बँक आणि अन्य निधी पुरवठादारांना प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय क्रेडिट गॅरंटी ट्रस्टच्या माध्यमातून पत हमी तंत्र प्रस्थापित करण्यात आलं आहे. सिडबीच्या माध्यमातून दरवर्षी 500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर स्टार्टअप उद्योगांमध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी त्यांना भांडवली मिळकतीवर सवलत देण्यात आली आहे. स्टार्टअपचा नफा 3 वर्षांसाठी करमुक्त ठेवण्यात आला आहे. आमच्या सरकारनं त्यांना बाजार मूल्यानुसार गुंतवणुकीत करसवलतही दिली आहे. मित्रांनो, याचाच परिणाम म्हणून आज अमेरिका आणि चीन नंतर भारत हे 3रा क्रमांकाचं स्टार्टअप केंद्र ठरलं आहे. आज देशात 75,000 हून अधिक स्टार्टअप उद्योग आहेत. युनिकॉर्न दर्जाच्या 105 उद्योगांचाही त्यात समावेश आहे. त्यापैकी 44 उद्योगांची स्थापना 2021 मध्ये करण्यात आली. याचाच अर्थ असा की संकट काळातही भारतातल्या 60 स्टार्टअप्सनी युनिकॉर्नचा दर्जा प्राप्त केला. आणखी आनंदाची गोष्ट अशी की IT, कृषी, हवाई वाहतूक, शिक्षण, ऊर्जा, आरोग्य आणि अंतराळ अशा क्षेत्रांमध्येही स्टार्टअप उद्योग उभे राहत आहेत.
जगातल्या अर्थव्यवस्था उभ्या राहण्यासाठी धडपडत असताना आम्ही काटेकोरपणे उचललेल्या पावलांमुळे आपला देश विकसित अर्थव्यवस्थांमध्ये गणना होण्याच्या दिशेनं वेगानं वाटचाल करतो आहे. 10व्या क्रमांकावरची अर्थव्यवस्था असण्यापासून पुढे येत आपण जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ठरलो आहोत. होय, इंग्लंडला मागे टाकून भारत 5वी अर्थव्यवस्था बनला आहे. आज भारत सर्वांगीण विकास घडून येत आहे. लघु, मध्यम आणि मोठ्या उद्योगांचाही विस्तार घडून येत आहे. वोकल फॉर लोकल हा मंत्र झाला आहे आणि त्यामुळे आत्मनिर्भर भारताला नवे पंख मिळाले आहेत. गेल्या 8 वर्षात हायवेपासून आयवे म्हणजेच पुरवठा साखळ्यांपर्यंत प्रचंड प्रगती झाली आहे. रस्ते असोत किंवा रेल्वे, हवाई वाहतूक असो किंवा जलबांधणी, अद्ययावत तंत्रज्ञानाच्या बळावर भारत नवनवी शिखरं गाठत आहे. त्यामुळे आपल्या कार्यक्षमता आणि उत्पादनात तर वाढ झाली, शिवाय लक्षावधी देशवासियांसाठी जीवन सुलभताही उंचावली. माहिती तंत्रज्ञानाचं जागतिक केंद्र असणाऱ्या भारताच्या सॉफ्टवेअरमधल्या प्रतिभेनं कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स, नॅनो तंत्रज्ञान आणि जनुकीय अनुक्रम अशा क्षेत्रांमध्येही झेप घेतली आहे. एका अर्थी जगासमोर आदर्श ठरवण्यासाठीची क्षमता भारत दाखवून देत आहे. UPI भीम आणि डिजिटल इंडियामार्गे पैसे भरण्याचं प्रमाण जगभरात सर्वाधिक आहे. DBT माध्यमातून आणि रक्कम ऑनलाईन हस्तांतरित होण्यामुळे दलाल आणि मध्यस्थांची पंचाईत झाली आहे. भ्रष्टाचाराचा समूळ नायनाट करण्यासाठी मोहीम उघडली गेली असून आज तंत्रज्ञानाच्या मदतीनं सर्वसामान्य माणसाला सहज सोयीसुविधा मिळत आहेत. लोकांसाठी लोकांद्वारे स्थापित असणाऱ्या आमच्या या लोकांच्या सरकारनं सर्वसमावेशक, सक्षम आणि समर्थ भारतासाठी केलेले अनेक उपक्रम मैलाचे दगड ठरले आहेत. नजीकच्या भूतकाळात कोविड साथीच्या विरोधात उचललेल्या पावलांबद्दल बोलायचं तर त्या बाबतीत अत्यंत वेगवान कार्यवाही झाली आणि सर्वात मोठ्या लसीकरण मोहिमेमुळे कोविड विरोधात आपल्या देशबांधवांचं रक्षण होऊ शकलं. आत्मनिर्भर भारत कार्यक्रमामुळे स्थानिक उद्योग आणि विशेषतः लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये नवे प्राण फुंकले. आपण आज अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन करत आहोत. साठवणूक आणि विक्रीसाठी व्यापक स्तरावर व्यवस्था करण्यात आल्या आहेत. घरोघरी पाणी या अभिनव प्रकल्पामुळे दुर्गम भागांमध्येही पिण्याच्या स्वच्छ पाण्याची व्यवस्था शक्य झाली आहे. याची कक्षा सातत्यानं रुंदावत आहे. आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं तर मी वानगीदाखल काही उदाहरणं सांगितली. आमची ही वाटचाल अशीच सुरू राहील. मित्रहो, भारताचा प्रत्येक नागरिक देशाप्रती जबाबदार असला पाहिजे अशी सरदार पटेल यांची धारणा होती. देशाच्या प्रत्येक व्यक्ती आपली जबाबदारी ओळखावी आणि भारत राष्ट्रासाठी प्रत्येकानं पूर्णपणे कटिबद्ध असावं अशी त्यांची इच्छा होती. या संदर्भात 1946 कलकत्त्यातल्या एका सभेतले त्यांचे उद्गार सांगतो. आपला देश स्वतंत्र असल्याचा अनुभव घेणं हे प्रत्येक नागरिकाचं उत्तरदायित्व आहे आणि देशाच्या स्वातंत्र्याचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. मी राजपूत आहे, शीख की जाट हे प्रत्येक भारतीय माणसानं विसरून गेलं पाहिजे. मी भारतीय आहे आणि मला या देशात प्रत्येक अधिकार मिळेल, पण माझ्यावर काही जबाबदाऱ्याही आहेत हे ध्यानात ठेवलं पाहिजे. सरदार पटेल यांनी सांगितलेली आणखी एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. शक्तीखेरीज नुसत्या विश्वासाला अर्थ नाही. कोणताही महान कार्य करण्यासाठी विश्वास आणि शक्ती दोन्ही आवश्यक आहेत. त्यांनी सांगितलेल्या वाटेवरून आज भारत पुढे पुढे जात आहे, शक्ती संपादन करत आहे. त्यामुळेच आज आपलं मत संपूर्ण जगात विश्वासानं ऐकलं जातं. जगद्गुरु होण्याच्या दिशेनं भारताची वाटचाल सुरू आहे. मित्रहो, भारताच्या ऐक्याचे रचेते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सन्मानार्थ आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून 1955 पासून दरवर्षी 31 ऑक्टोबरला भारताची लोकसेवा प्रसारक असणाऱ्या आकाशवाणीद्वारे या प्रतिष्ठित व्याख्यानाचं आयोजन केलं जातं असं मला सांगण्यात आलं आहे. मला असंही सांगण्यात आलं आहे की लोहपुरुष पटेल यांच्या सन्मानार्थ आयोजित होणाऱ्या या व्याख्यानाचा प्रारंभ महान स्वातंत्र्य सेनानी आणि
स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी यांनी केला होता. तसंच माजी राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन, माजी पंतप्रधान मोरारजी देसाई, डॉक्टर एम एस स्वामीनाथन, माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, महान वैज्ञानिक के कस्तुरी रंगन, जयंत नारळीकर, कायदेतज्ज्ञ नानी एस पालकीवाला आणि अरुण जेटली अशा महान व्यक्तींनी या कार्यक्रमात आपले अमूल्य विचार मांडले आहेत. असंही मला कळलं आहे, त्यांच्या परंपरेत या कार्यासाठी माझी निवड होणं हा माझ्यासाठी सन्मानाचा क्षण आहे. यासाठी मी प्रसारभारती आणि आकाशवाणीचा मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. मित्रो, तुम्हाला माहीतच आहे की आपला देश विविधतेनं नटला आहे. आपल्या भाषा अनेक, वेशभूषा आणि खाद्यपदार्थही वेगवेगळे. असं असलं तरीही आपण एक आहोत, आपली संस्कृती एक आहे. देशाच्या ऐक्यासाठी आपल्या संस्कृती, भाषा आणि लोकांनाही एकमेकांजवळ आणण्याची गरज आहे, असं सरदार पटेल यांचं मत होतं. हेच लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरदार पटेल यांच्या 140व्या जयंतीला 2015 एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम सुरू केला. एका राज्याच्या जनतेचा दुसऱ्या राज्याच्या संस्कृती, लोककला आणि परस्परांशी परिचय करून देणारा असा कार्यक्रम म्हणजे एक भारत श्रेष्ठ भारत. यामध्ये उत्तराखंड जोडला गेलाय कर्नाटकाशी, तर गोवा जोडला गेलाय झारखंडशी. अशाच राज्यांच्या जोड्या जोड्या बांधल्या गेल्या आहेत. यामुळे तिथले लोक एकमेकांच्या जवळ येऊ शकतील आणि भारताच्या ऐक्याला आणखी बळकटी देऊ शकतील. सरदार पटेलांनी एक एक वीट जोडून भारताची उभारणी केली. आजची आपली नोकरशाही देखील त्याचीच देणगी आहे. राज्यशास्त्रातले जर्मन तज्ज्ञ मॅक्स वेबर यांच्या मते नोकरशाही म्हणजे लोकशाहीची स्टील फ्रेम. ब्रिटिश नोकरशाही केवळ पोलादी चौकट होती, भारतीय नव्हती. पटेल यांनी तिला भारतीय आणि सेवाभावी करण्यासाठी परिश्रम घेतले. त्यांच्याच प्रेरणेनं आज नरेंद्र मोदीजींच्या कार्यकाळात नागरिकांच्या सेवेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात आहे. लास्ट माइल डिलिव्हरी म्हणजे शेवटपर्यंत सेवा पोहोचवणं, याला कोणताही पर्याय असूच शकत नाही हे आमच्या सरकारनं ओळखलं आहे. बंधू भगिनींनो, सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी करून त्याचं गतवैभव परत आणण्याचा संकल्प सरदार पटेल यांनी केला. 13 नोव्हेंबर 1947 तो सोडला होता. त्यांच्या कल्पना साकारण्याचा प्रयत्न करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेतला आहे. सोमनाथ मंदिरापासून काशी विश्वनाथ मार्गिका प्रकल्पापर्यंत आणि उज्जैनच्या महाकालेश्वरापासून ते अयोध्येतल्या भव्य राम मंदिरापर्यंत पुनर्बांधणी आणि परिवर्तन घडून आलं आहे. चारधाम यात्रा असो, रामायण सर्किट असो, बुद्धिस्ट सर्किट असो, त्यातून प्रकट होणारा भारताचा संपन्न सांस्कृतिक वारसा, सांस्कृतिकता आणि आध्यात्मिक मूल्य म्हणजे विविधतेत एकता या तत्वाचा मूर्तिमंत आविष्कार आहे. देश अभिमानानं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आपलं सांस्कृतिक, भाषिक, साहित्यिक आणि कला विषयक सामर्थ्य जगात वाखाणण्याजोगं आहे. 75व्या कान चित्रपट महोत्सवात यावर्षी भारताला कंट्री ऑफ ऑनर होण्याचा सन्मान मिळणं हा आपल्या चित्रपटसृष्टीचा यथोचित गौरव आहे. गोव्यातल्या इफ्फी आणि जागतिक पातळीवरच्या इतर कार्यक्रमांमधून भारताला आशय निर्मितीचं केंद्र म्हणून पुढे येण्याचा प्रयत्न आपण सुरू केले आहे. क्रीडा विश्वातही आदर्श खेळाडूंची नवी पिढी पुढे आली आहे. यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्व घटकांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतानं पदकांची विक्रमी कमाई केली आणि भालाफेकीत नीरज चोप्रानं केलेल्या अद्वितीय कामगिरीमुळे आपल्याला पहिल्यांदा सुवर्णपदक मिळालं. आघाडीच्या बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेन यांनीही भारतासाठी देदीप्यमान कामगिरी केली. तरुण चैतन्यमयी आणि खेळकर भारत हे सिद्ध करतोय की जो फिट आहे तो हिट आहे. मित्र हो, सरदार पटेल यांनी सांगितलेली एक गोष्ट मला आठवते. ते म्हणाले होते, काम करण्यात खरी गंमत तेव्हाच येते जेव्हा त्या संकट येतात. संकट प्रसंगी काम करून दाखवणं हे शूरांचं लक्षण आहे, ते वीरांचं काम आहे. भित्रे लोक संकटांना घाबरतात, पण आपण भित्रे नाही, आपण संकटात डगमगता कामा नये. त्यांनी म्हटलं तेच ध्येय आपलंही आहे.
आव्हानांशी दोन हात करत सरदार पटेलांच्या स्वप्नानुसार एक भारत श्रेष्ठ भारत अशा भारताची निर्मिती. मित्रांनो, सरदार पटेल स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या व्याख्यानाच्या शेवटाकडे येताना आपल्या पंतप्रधानांनी भारताच्या लोहपुरुषाला आदरांजली वाहताना काढलेले उद्गार मला आठवतात. पंतप्रधान म्हणतात, भारत समर्थ, सर्वसमावेशक, संवेदनशील, सावध, विनयशील आणि विकसित असावा अशी सरदार पटेल यांची इच्छा आहे. राष्ट्र ही सर्वोपरी हे त्यांच्या जगण्याचं सूत्र होतं. सरदार पटेल हे केवळ इतिहासातलं नेतृत्व नव्हतं, तर ते प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जिवंत असलेलं नेतृत्व आहे. धन्यवाद. जय हिंद. जय भारत.